दर बुधवारी हा माणूस मन की बात या देशासमोर मांडत असतो. काय इरादा आहे? लोकांनी पुस्तकं विकत घेऊ नयेत, कारण तू वाचून आम्हाला सगळं सांगणार काय आहे ते. म्हणजे आम्हाला कोणी कोणाशी लग्न झालं हे शेवटी स्टोरीच्या आधीच कळणार. मग आम्ही कशाला पुस्तक विकत घ्यायचं? So I'm just changing the medium. Medium is the message now. नरसिंहराव जेव्हा या देशाचे पंतप्रधान होते तेव्हा डॉक्टर मनमोहन सिंग आपल्याकडे अर्थमंत्री होते आणि त्या काळात जो अर्थसंकल्प सादर केला त्याच्यामुळे ग्लोबलायझेशन, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशनचं दार उघडलं गेलं असं म्हणतात. तर 1990च्या दशकातली ही गोष्ट आहे. 1991 बजेट विच टर्न द नेशन. त्यानंतर या देशात इतका बदल घडला की दोन प्रकारच्या मानसिकतांचा वर्ग माझ्या डोळ्यासमोर येतोय. म्हणजे पूर्वी कसं आपण शाळेत शिकायचो ना, BC आणि बिफोर ख्रिस्त अँड आफ्टर ख्रिस्ट, एखादी सनावळी पाठ करताना, तसं त्याच सुमारास आलेल्या गुगल नंतर आमच्याकडे दोन प्रकारचे समाज आले, एक बिफोर गुगल आणि एक आफ्टर गुगल. तसाच हा बिफोर ग्लोबलायझेशन आणि आफ्टर ग्लोबलायझेशनचा एक वर्ग आहे. बिफोर ग्लोबलायझेशनचा जन्माला आलेला माणूस पैसे द्यायचे असतील तर नोटा 3-3दा मोजून देतो किंवा चेकचा आकडा नीट लिहिला गेलाय की नाही हे 4 वेळा तपासून पाहतो आणि क्रॉस केलाय की नाही बघतो. तो MRP बघत असतो. परंतु ग्लोबलायझेशन नंतरचा जन्माला आलेला मुलगा ॲपनी पैसे देतो आणि MRP नाही, तो EMI बघत असतो. तो अंथरुणाची लांबी बघून पाय पसरवत नाही, तर हात पसरून अंथरुणाला वाढण्याचं आमंत्रण देत असतो. अमृत देशमुख हे त्या पिढीचे प्रतिनिधी आहेत आणि म्हणून त्यांचं महत्त्व आहे. दिस इज द ग्लोबलायझेशन किड्स. त्यांनी आत्ता सांगितलं की पैसा नंतर येईल. या वयात बोलणं फार फार धाडसाचं आणि फार कठीण आहे. अमीर इतना बनो कि दुनिया की कोई भी कीमत या दुनिया की कोई भी कीमती चीज खरीद सको. अमीर इतना बनो कि दुनिया की कोई भी कीमती चीज आप खरीद सको और कितनी कीमती इतना बनो कि दुनिया की कोई भी अमीरी आपको खरीद न सके. आणि हा इतका अमीर माणूस आहे कारण याच्याकडे आयडिया आहे, याच्याकडे इनोव्हेशनची ताकद आहे. आणि म्हणून तुझ्या कार्याला सॅल्यूट. दर बुधवारी एक पुस्तकाचं जिस्ट लोड केलं जातं. म्हणजेच दर बुधवारी हा माणूस मन की बात या देशासमोर मांडत असतो. असं म्हटलं तर ते चूक असू नये. इज दिस युअर मन की बात? माझ्या मन की बात नाही, ऑथरची मन की बात. मी फक्त एक मेसेंजर आहे. ऑथरचं सगळं आहे तर माझं काम आहे. ही सगळी पुस्तकं इंग्रजी मला दिसत आहेत अमृत. काही मराठी लेखक पण आहेत, डॉक्टर माशेलकर आहेत, मी पण एक 2-4 पुस्तकं लिहिली आहेत. आमच्याकडे जरा बघ. नक्कीच तेही करायचं आहे. इनफॅक्ट मला असे रिस्पॉन्स येतात तर मी सगळ्यांना ईमेल केलं आणि सोशल मीडियावर टाकलं की माझं एकट्याचं काम नाही आहे, तर तुम्ही मला प्लीज प्रत्येकाने जर एक इंग्लिश समरी ट्रान्सलेट करून दिली आपापल्या मातृभाषेत, इंग्लिश, मराठी असो, हिंदी असो. दुसऱ्या दिवशी मला एवढे ईमेल्स आले की वी आर रेडी टू हेल्प यू. आणि पैशाचं बोललं की ते मला ओरडले, वी विल हेल्प यू सेल्फलेसली. आता भरपूर लोक मला मदत करतायत आणि लवकरच हिंदी आणि मराठी तर सुरू होईलच, नंतर गुजराती, पंजाबी, तमिळ, मल्याळम सगळ्या. प्रत्येकाची स्वतःची एक रीडिंगची टेस्ट असते. मला स्वतःला विचारशील तर मला आत्मचरित्र वाचायला फार आवडतात. की मला जो काही लिमिटेड वेळ मिळतो त्याच्यात मी आत्मचरित्र किंवा इनोव्हेशनवरची पुस्तकं, सायन्स, टेक्नॉलॉजी, नॉलेजची पुस्तकं, त्यातून माझा पिंड घडत जातो. तुझी नेमकी वाचनाची आवड किंवा टेस्ट काय आहे? कारण तू तर मसाला डोसा पण खातोस, तू तर मेक्सी पण खाताना दिसतोयस, तू तर चायनीज पण करताना दिसतोयस. व्हॉट इज युअर टेस्ट ऑफ रीडिंग? और हॅव यू लॉस्ट इट? आता हां, खरंच तशी टेस्ट राहिलीच नाही. कारण माझं वाचन तुमच्या वाचनापेक्षा आता बरंच वेगळं आहे. मी स्वतःसाठी वाचत नाही, दुसऱ्यांसाठी वाचतो.
त्यामुळे मला काहीच फरक पडत नाही. आणि आता माझा रीडिंग स्पीड एवढा वाढला आहे की मी दिवसाला एक पुस्तक वाचू शकतो. सो नॉर्मल रीडिंग स्पीड इज 150 वर्ड्स पर मिनिट. आय हॅव इन्क्रीज टू 1200 वर्ड्स पर मिनिट. वाव. सो पुस्तक आवडो या न मला आवडो. तुझ्या त्या स्पिरिट ऑफ इनोव्हेशन किंवा आयडिएशन बद्दल आपण बोलूया. अमृत, लेट्स बी हार्ड अबाउट इट. आमच्या 10वीच्या मराठीच्या पेपरमध्ये ना एक सारांश लेखनाचा 5 मार्काचा प्रश्न असायचा, बरोबर ना? हा, प्रेसी रायटिंग. हां, आणि हा प्रेस रायटिंग. आणि मी मराठी माध्यमात शिकलो ना, त्यामुळे हे प्रॉब्लेम आहे थोडा माझा. तू नवीन काय करतोयस मग? तू तर हे सारांश लेखनच सादर करतोयस की आमच्या समोर. एक्झॅक्टली. काहीच नवीन करत नाही. यू आर राईट. मग तुला 40-50 लाख लोक एवढं प्रेम करून दर आठवड्याला मन की बात का ऐकतात? सो तेच, मी फक्त मीडियम बदलतोय. मी जेव्हा एक गृहस्थ आहे त्यांच्याकडे 300 का 400 पुस्तकं होते, ते मला द्यायला घरी बोलवलं. आणि असं सगळे धूळ खात पडलेले एका गोडाऊनमध्ये. त्यामुळे विचार केला की आता ही पुस्तकं इथे धूळ खात पडतायत, काही दिवसांनी लोक याच्यावरती मरणार आहेत माझं समरी वाचायला. सो आय एम जस्ट चेंजिंग द मीडियम. मीडियम इज द मेसेज नाव. इरादे नहीं तरीके बदलो. करेक्ट. येस. इरादे नाही बदले हैं. काय इरादा आहे? लोकांनी पुस्तकं विकत घेऊ नयेत, कारण तू वाचून आम्हाला सगळं सांगणार काय आहे ते. म्हणजे आम्हाला कोणी कोणाशी लग्न झालं हे शेवटी स्टोरीच्या आधीच कळणार. मग आम्ही कशाला पुस्तक विकत घ्यायचं? हां, सो मी नॉन फिक्शनची सगळी समरी बनवतो. आणि फिक्शनमध्ये ऑफकोर्स क्लायमॅक्स सांगितलं तर मजा येणार नाही पुस्तक वाचायला. म्हणून मी कलेक्शन ऑफ शॉर्ट स्टोरीज, जे सुधा मूर्ती त्या कशा लिहितात, छोट्या छोट्या गोष्टींचा संच असतो, त्यातली एक स्टोरी मी देतो. सो दॅट यू विल बी क्युरियस टू रीड अदर स्टोरीज. सो मी नॉवेल किंवा कादंबरीचं समरी बनवून त्याचं पूर्ण मजा घालवत नाही. 90च्या दशकात किंवा त्याच्यानंतर जन्माला आलेली मुलं ही खरोखरच वाचतात का रे? का ते फक्त व्हॉट्सॲपच्या भाषेत कम्युनिकेट करतायत? व्हॉट आर द रीडिंग हॅबिट्स? व्हॉट डू दे रीड? कारण वर्तमानपत्र वाचताना तर फार कमी होताना दिसत आहेत. Agreed. ते इंटरनेटवरच वाचतात वर्तमानपत्र. व्हॉट डू दे रीड अँड हाऊ डू दे रीड? व्हाय डू दे रीड? व्हॉट इज देअर फ्लेवर ऑफ देअर रीडिंग? ह्याच्यावरती मी बरीच पुस्तकं वाचली की का आपण सारखं व्हॉट्सअपवर जातो, का सारखं फेसबुकवर जावं असं वाटतं. सो इट्स ऑल अबाउट इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन. जर मला एक 2 ओळीचा मेसेज वाचायचा असेल तर मी त्याला प्रेफरन्स देईन व्हॉट्सॲपवर. पण 300 पानाचं पुस्तक मी वाचणार नाही, कारण ह्याचं ग्रॅटिफिकेशन मला 2-3 वर्षांनी मिळणार आहे. 2 पुस्तकं वाचून मी काही 4 टक्के बनणार नाही आहे. इट्स लाईक गोइंग टू द जिम. 2 महिने जिमला जाऊन माझे 6 पॅक्स पण येणार नाही. ते रिझल्ट 2-3 वर्षांनी येणार, त्याची पण गॅरंटी नाही. अँड हेन्स वी गॉट अट्रॅक्टेड टू दीज थिंग्स. व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम वगैरे, तिथे झटपट आहे. आता ही जी टेक्नॉलॉजी आहे ती टेक्नॉलॉजी रीडिंगची हॅबिट डिसरप्ट करते का? म्हणजे लेट मी एक्सप्लेन दिस पॉईंट. टेक्नॉलॉजी आहे म्हणून अनेक गोष्टी आपल्याकडे घडतात. उदाहरणार्थ आपल्याकडे ओला आणि उबेर आले, त्याच्यामुळे अनेक ड्रायव्हर्सना जॉब मिळाले, कारण ओला आणि उबेर आम्हाला ॲपमुळेच कळू शकतं. सो देर इज अ इंटरनेट टेक्नॉलॉजी इन्व्हॉल्ड इन इट. आता उद्या जर रीडिंग तू इंटरनेटवर आणलेलं आहेस आणि ते सुद्धा इतकं रेडीमेड करून T20 सारखं हातात ठेवतोयस, तर 5 डेची मॅच कोण वाचणार असा एक प्रश्न निर्माण होतोय. तर जसं इंटरनेट ड्रायव्हर्सचे जॉब निर्माण करतोय ओला उबेरमुळे, तसं उद्या गुगलच्या ड्रायव्हरलेस गाड्या आल्या तर ते जॉबही जाणार आहेत. मग तुझ्यासारखे जर असे शेकडो अमृत वाहिन्या वाहू लागल्या वाचनाला सुलभ करून हातात देणाऱ्या, तर विल इंटरनेट मेक रीडिंग आउटडेटेड? जसं मी म्हटलंय, तुम्ही कुठून वाचता हे महत्त्वाचं नाही. तर किंडल असो, बुकलेट ॲप असो, द गॅमेट ऑफ रीडिंग हॅज एक्सपांडेड. आता 4 वर्षाच्या मुलाच्या हातात तुम्ही पुस्तक देऊन त्याला वाच नाही करू शकत. क्या बात है. ही इज बॉर्न विथ अ गॅजेट, अ स्क्रीन. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे त्या पुस्तकाचा वास आणि द पेजेस टर्निंग येलो, त्याला कुठे सगळं कळतंय. त्यांनी ज्या वयात स्ट्रॉबेरी खायचं त्या वयात ब्लॅकबेरी हातात घेतला. येस. इज दॅट व्हॉट यू आर सेइंग? Exactly, ओके. सो 80% जो क्राऊड आहे ना बुकलेटमध्ये, दे आर नॉन रीडर्स, दे आर नॉट वोराशियस रीडर्स. त्यांनी मी वाचणार नव्हते, त्या निमित्ताने आता ते बुक समज तरी वाचतात. बट या प्रश्नाचं खरं उत्तर द्या. हू रीड्स? सगळे खरंच होते उत्तर. टू यू? हू लिसन्स टू यू? मुलं जास्त ऐकतात तुझं का मुली जास्त ऐकतात? हां. 70% मुली आहेत क्राऊडमध्ये आणि का रे? 30%. हे भाग्य तुला का? नाही हो, माझा फक्त आवाज आहे त्याच्यात. मग तू दिसायला लागला तर काय होईल?
नाही, असं म्हणतात की स्त्रिया जास्त वाचतात आणि ही फॅक्ट मला याच्यात स्टॅटिस्टिक्समधनं कळली. सो आय वॉज नॉट सरप्राईज्ड. का ते आता मला माहित नाही. बट डू टेक द परमिशन ऑफ द ऑथरची परमिशन घेतोस की ऑथर पुश करतात का की याच्याकडे वाचून झाल्यानंतर आपलं पुस्तक जास्त विकलं जातं तर आपण त्याला Yes. पुस्तक. इनफॅक्ट परमिशन तर सोडा, त्याची गरज पडतच नाही. पण मी टचमध्ये राहतो ऑथरच्या. मला जवळजवळ दिवसाला एक कुरिअर येतं ऑथरकडून की माझं पुस्तक वाच आणि ते बुकलेटवर टाक. सो भरपूर पुस्तकं झालेत माझ्या घरात आता 3000 एवढं वाचन करतोस, तुला असं कधी वाटत नाही आपण पुस्तक लिहावं आणि plan आपल्या आहे. पुस्तकावरच कधीतरी आपण एकदा बुधवारी मन की बात करावी? आहे, मी लिहायला सुरुवात केलंय. पुस्तकाचं नाव आहे माय प्लॅन फ्युनरल. का ते तुम्हाला आता कळलंच असेल. सो ते लवकरच येईल. प्रेक्षको, बघा, एक चार्टर्ड अकाउंटंट झालेला मुलगा, चार्टर्ड अकाउंटंट म्हणून काळ्याचे पांढरे किंवा पांढऱ्याचे काळे, पांढऱ्याचे काळे होत नाहीत चार्टर्ड अकाउंटंटमध्ये जनरली, हे करत आयुष्य सुखाने काढू शकला असता. परंतु ती मळलेली पायवाट त्यांनी बदलली. 3 फेल्ड आंतरप्रनरशिप अटेम्प्ट आणि त्याच्यानंतर पुन्हा आयुष्यात उभं राहणं, याला एक दुर्दम्य आशावाद लागतो की आय विल डू डिफरंटली कम व्हॉट मे ऑन माय टर्म्स. याला एक फार मोठी ताकद असावी लागते की चलता रहूंगा पथ पर, आखिर चलने में माहिर तो हो जाऊंगा. चलता रहूंगा पथ पर, आखिर चलने में माहिर तो हो जाऊंगा, या तो मंजिल मिल जाएगी या फिर अच्छा मुसाफिर कहलाऊंगा. हा भारताला वाचन साक्षर बनवण्याकरता चाललेला हा मुसाफिर आहे. मीही याच्या ॲपचा मेंबर आहे म्हणून सांगतो, कारण ही वाचनाची आवड, चांगल्या विचारांची आवड स्प्रेड करायची असेल तर एकच आहे की वक्त कम है, जितना दम है उतना लगा लो. कुछ लोगों को वो जगाएगा, कुछ लोगों को हम जगाओ. आज हीच खरी काळाची गरज आहे. समय के साथ तो बहुत सारे लोग बदलते हैं जनाब, बहुत कम अमृत जैसे होते हैं जो समय को अपने साथ बदलते हैं. आज त्याचं कौतुक एवढ्याच गोष्टी करतात की ज्या गोष्टीचा कोणीही विचार केला नव्हता त्या गोष्टीचा अमृतनी विचार केला आणि त्याचा एक रस्ता बनवला. आज त्या रस्त्यावर तो वाटचाल करतोय. यश अपयश, पैसा मिळणे पैसा न मिळणे यापेक्षा आपण केलेल्या कृत्यातून आपल्याला आनंद मिळणे याचा शोध घेणारा हा खरा अमृत यात्री. हॅट्स ऑफ टू यू. यू डिझर्व दिस स्टँडिंग ओवेशन बिकॉज यू हॅव really converted